स्वर्गाला सुरू करूया. आणि त्याआधी आपण बघूया की आपण 2 श्लोक आधी घेतलेले आहेत आणि हा तिसरा श्लोक आपण अर्धा त्या दिवशी बघितलेला आहे. तर या तिसऱ्या श्लोकाला आपण एकदा पुन्हा बघूया की काय आहे हा श्लोक, आणि थोडंसं विचारूया तुम्हाला की पहिल्या कुठल्या गोष्टींना आपण जाण्याचा प्रयत्न केला. तर आपण कुठला श्लोक बघितलाय? हा श्लोक क्रमांक 3 याचं नाव आहे आणि श्लोक आहे उत्साहात निश्चयात धैर्यात तत्तत् कर्म प्रवर्तनात् संगस्त्यागोस्ततो वृत्तेः षड्भिर्भक्तिः प्रसिद्ध्यति. तर आपण काय बघितलं, कोण सांगू शकेल? याच्या भाषांतरामध्ये आपण बघितलं तर काय आपण जाण्याचा प्रयत्न केलाय या श्लोकामध्ये, कोण सांगू शकेल? थोडस एक 5 मिनिटं आपण रिव्हिजन घेऊन पुढे जाणार आहोत. कोण सांगू भक्तिमय शकेल? सेवा करताना आपल्याला उत्साही असणं आवश्यक आहे. हरी बोल, हरी बोल, अगदी बरोबर. उत्साह, त्याच्यानंतर दृढ विश्वासाने आपण प्रयत्न करत राहिलं पाहिजे. बरोबर. नंतर पेशन्स ठेवला पाहिजे. राईट, येस. आणि मग ती नवविधा भक्तीचं आपण हे बघितलं, श्रवणम, कीर्तनम, स्मरणम, पादसेवनम, अर्चनम, वंदनम, ते सगळे 9 हे आपण पाहिले. नियामक तत्व सगळी जी आहे, साधना नियामक बघूया. तत्व पाहिली. अगदी बरोबर. आणि ज्यांचा विश्वास नाही, जे अभक्त आहेत, त्यांच्या संगतीचा त्याग करावा. हरी बोल, अगदी बरोबर. आणि आणखीन एखादं राहिलं असेल तर माहिती नाही, बघायला पाहिजे. आणि एक म्हणजे की जे आपण अनुसरण करतोय की पूर्व हा, आचार्यांच्या. येस. सो स्पिरिच्युअल आचार्यांचं म्हणजे अनुकरण नाही करायचं, अनुकरण अनुसरण नाही. करायचं. येस, अगदी बरोबर. आपण जे बघितलं की ज्या अर्जुनाने भगवंतांना गुरु मानलेलं आहे, कारण गुरु, आणि म्हणूनच गुरूंनी जे ज्ञान द्यायला दुसऱ्या अध्यायापासून जो ज्ञानाचा झरा सुरू झालेला आहे, का? कारण पदचिन्हांचं अनुसरण करायचं होतं आणि जो ज्ञान भगवंतांनी अर्जुनाला दिले, का? कारण अर्जुन पूर्ण सरेंडर झालेला आहे. कार्पण्यतोषोपहत स्वभावः पृच्छामि त्वां सर्वधर्मसम्मूढचेताः यच्छ्रेयस्यानिश्चितं ब्रूहि तन्मे शिष्यस्तेहं शाधि मां त्वां प्रपन्नम. बघा, कारण मानलं तिथे ही सेट की नाही, मी आता समजूच शकत नाहीये, इतका तो असमंजस झाला आणि भगवंताला गुरु मानले. आणि त्या गुरूंच्याच म्हणजे इतका दृढ विश्वास होता की भगवंत जे सांगणार आहेत ते योग्य रीतीने सांगणार आहेत, की मी आता निश्चित जाणू शकत. निश्चितम ब्रूहितम मे, त्या निश्चितम ब्रूहितम मे शिष्यस्तेहम शाधी माम त्वाम प्रपन्न. शिष्य मानलेलं आहे स्वतःला, भगवंतांना गुरु मानून शिष्य मानलं, तेव्हाच पूर्ण सरेंडर झालेलं आहे. आणि अशाच या आचार्यांच्या पदचिन्हांचं, आणि म्हणूनच आपण म्हटलं की तद्विधी प्रणिपातेन परिप्रश्नेन सेवया, जे आपण याच श्लोकाच्या सुरुवातीला बघितलेलं आहे की गुरु मानायचंय म्हणजे काय, तर जे आपल्याला सांगितलेलं आहे की तद्विधी प्रणिपातेन परिप्रश्नेन सेवया उपद्यक्षन्ति ते ज्ञानम ज्ञानीस्तत्वदर्शिना, ज्ञानीनस्तत्वदर्शिना. कारण कशा प्रकारे आध्यात्मिक गुरूंकडे जाऊन तत्व जाणण्याचा प्रयत्न कर, नम्रपणे त्यांना प्रश्न विचार आणि त्यांची सेवा कर, आत्मसाक्षात्कारी, कारण त्यांना ती प्रचिती आलेली आहे. आणि जेव्हा आपण गुरु म्हणतो, गुरु फक्त तुम्हाला फिजिकली मेंटली नाही, तर स्पिरिच्युअली आणि सगळ्या 360 अंशातून पूर्णपणे जे ज्ञान देत आहेत. कारण तिथे कसं आहे ना की ज्ञानाने बोललं जात आहे, हो, की जे आहे ते ज्ञानाने, आणि ज्याचं आकलन करून ज्याचा दृष्टांत झालेला आहे अशांकडूनच आपण ते उत्तम ज्ञान घेऊ शकतो. कारण तथाकथित, जसं मी गेल्या वेळेला सांगितलं, की भोंदूगिरी इतकी प्रचंड वाढलेली आहे की आपण गुरु जाणताना सुद्धा यू नीड टू व्हेरी बी कॉशियस. म्हणजे आपण कशा प्रकारे ज्ञान कुठून कसं घेतोय, ही गुरु परंपरेतनं घेतोय की नाही. आणि म्हणूनच जशी आहे तशी भगवद्गीता, का? कारण तो आंबा जसा आपण म्हणतो ना, झाडावरनं काढून त्या बास्केटमध्ये जसाच्या तसा जातोय, तो नुसता त्या झाडावरनं फेकून दिला किंवा तो जर इतरांच्या हातातनं व्यवस्थित सावकाशपणे नेला नाही, तर निश्चितच त्याला चिखल लागणार आहे, तो खराब होणार आहे, आणि मग अशा रीतीने ती गोष्ट खायला वेगळी पडेल. पण जे ज्ञान गुरु परंपरेतून आलेलं आहे, आणि म्हणूनच त्या प्रकारे त्याचं महत्व आहे. आणि म्हणून ज्या भगवद्गीताला जशी आहे तशी, इथे कुठलेही काही कॉन्कॉक्शन्स नाहीयेत, कुणाच्याही आयडिओलॉजीज नाहीयेत की हे यांनी म्हटलंय म्हणून ते त्यांनी म्हटलंय, नाही. प्रत्यक्ष भगवंतांच्या मुखकमलातून जे ज्ञान आलेले ते प्रभुपादांनी आपल्यापर्यंत जसंच्या तसं, मग ती गुरु परंपरा आपण जाणले की जे भगवंतांपासून मग ब्रह्मांना, ब्रह्मांनी नारद मुनींनी व्यास मुनींना दिलेलं आहे, अशा प्रकारे हे ज्ञान जसंच्या तसं आपल्यापर्यंत या गुरु परंपरेतून आले. आणि हेच आचार्यांची परंपरा. आणि म्हणूनच त्या आध्यात्मिक गुरूंना
गुरूंकडे जाऊन तत्व जाणण्याचा, भगवंतांना तत्वतः जाणायचंय. जन्म कर्मच मे दिव्यम योमाम एवम वेत्ती तत्वतः, की भगवंतांना तत्वतः जाणायचं आहे. भगवंत अजन्म आहेत, भगवंत कुठलंही कर्म करायला पुढे मागे बघत नाही. सगळी कर्म भगवंतांनी केली आहेत, पण त्याच्यापासून कसं आहे, अलिप्त आहेत. आणि म्हणूनच अशा प्रकारे भगवंतांना जे जाणतायत ते निश्चितच त्या प्रकारे या 6 गोष्टींना, आपण ज्या 6 गोष्टींना गेल्या वेळेला बघितलं की त्या निषिद्ध आहेत आणि त्याच्यापासून दूर राहायचंय, पण या 6 गोष्टी ज्या आपण बघतो आहोत की या जर आचरणामध्ये आणल्या तर निश्चितच योग्य प्रकारे भक्तीकडे, म्हणजे जी भक्ती मार्ग आहे त्या भक्ती मार्गाला निश्चितच तुम्ही योग्य प्रकारे जाणू शकाल आणि अशा प्रकारे विशुद्ध भक्तिमय सेवेची पूर्ण निश्चिती, पूर्ण सिद्धी निश्चित होते, हे आपण जाणलं. तर आपण या प्रकारे कसं जाणलं की नवविध भक्तीच्या सेवा बघितल्या, ज्या उत्तम गुरूंचं अनुसरण करायचं आहे आणि त्याप्रमाणे जे आवश्यक ज्ञान आहे ते भगवंतांकडून ग्रहण केलेलं जे ज्ञान आहे ते गुरूंमार्फत आपल्याला निश्चितच जाणून घ्यायचं आहे. तर असं आपण जाणलं. खूप छान. अजून कोणाला काही याबद्दल 1-2 वाक्य सांगायचे आहेत तर निश्चित बोलू शकताय. रत्ना माताजी, योजना माताजी, सुवर्ण माताजी, संजीवनी माताजी, काही बोलायचं आहे, 1-2 वाक्य सांगायची आहेत तर निश्चित बोलू शकताय. सांगितलं माताजी, त्या माताजींनी तेच सगळ्या सांगायचं होतं. सगळ्या गोष्टी कव्हर केल्या आहेत. हो. येस, धन्यवाद. Thank हरे you. कृष्ण. धन्यवाद. खूप छान. तर प्रत्येकाला निश्चितच अशी संधी दिली जाईल. आपण हे इथपर्यंत बघितलेलं आहे की कशा प्रकारे उत्साहात निर्दय, म्हणजे कशा या उत्साही गोष्टी, म्हणजे भगवंतांना जसं आपण म्हटलं की ब्राह्मण असो, क्षत्रिय असो, वैश्य असो, क्षुद्र असो, भगवंतांना निश्चितच प्राप्त करू शकतो. पण जो धर्म आहे, तुमचा यज्ञ आहे, तो निश्चितच कशा प्रकारे आहे, तर तुमचा तो विहित कार्य आहे आणि ते पूर्ण करायचं आहे, गुरूंमार्फत तुम्हाला कळतंय. आणि मग आपण ज्या भगवंतांसाठी जे निष्काम पद्धतीने कर्म केलं जातं, की जे माझ्या, मग भगवंताने इथे सांगितलं की मी माझ्या अव्यक्त रूपाद्वारे अखिल जगत व्याप्त केले आहे. माझ्या ठाई सर्व जीव आहेत, सर्व जीव माझ्या ठाई आहेत, परंतु मी त्यांच्या नाही. का? कारण भगवंत हे त्यापासून अलिप्त आहेत. भगवंतांनी प्रकृतीची निर्मिती केली आहे. योग माया ही भगवंतांची आहेत, मोह माया ही पण भगवंतांचीच आहे. पण म्हणून त्या कुठल्याही पाशात भगवंत अडकलेले नाहीयेत. भगवंत कुठल्याही त्या 3 गुणांच्या प्रभावाखाली नाहीयेत. आणि म्हणून भगवंत म्हणतात मी त्यांच्या ठाई नाही. आणि म्हणून मनुष्याने या आध्यात्मिक गुरूचं मार्गदर्शन, की या गुरूंमार्फत आपल्याला भगवंतांपर्यंत पोहोचायचं आहे. निश्चितच या गुरूंना जो दृष्टांत मिळालेला असतो आणि ज्या प्रकारे त्यांचं जे ज्ञान असतं ते ज्ञान आपल्यापर्यंत पोहोचून मग आपल्याला भगवंतांना जाणण्यासाठी निश्चितच ते जास्त सुकर मार्ग होतो, तो हे जाणणं आवश्यक आहे. आणि मग सकाम कर्म नाही तर निष्काम कर्म कसं करावं, की जो डिक्टाफोन भगवंत प्रभुपादांनी सांगितलाय, कसा तो, की तो निर्माण करणाऱ्यांनी कदाचित तो विचारही केला नाही की तो कशासाठी, तर तो फक्त मटेरियलिस्टिक नीडसाठी केला गेला. पण प्रभुपाद म्हणालेत की जे भगवंतांचं आहे, अहो हे शरीर सुद्धा आपलं नाहीये, की हे पृथ्वी, आप, वायू, अग्नी, जल या 5 तत्वांनी बनलेलं शरीर आहे. परंतु जो काही इंटेलिजन्स, असं आपण म्हटलं ना, स्मृती, ज्ञान आणि जे काही मेमरीज आणि ज्या विसर पडण्याचा सगळेच गुण हे सगळे भगवंतांपासून आहे. ज्या 15व्या अध्यायात आपण बघतो आहोत, की ज्या पुढे जाऊन, म्हणजे आय मीन आधी तुम्ही 15वा अध्याय जाणताना हे जाणारच असेल की 15 पूर्णांक भगवद्गीतेचा तो अध्याय आहे. आपण इथेच बघूया त्याला. कोण श्लोक म्हणू शकेल तो? 1 मिनिट हा. आपण काढूया तो श्लोक. कितवा श्लोक माताजी? 1 मिनिट माताजी. 15.15 असे मला वाटतं, पण मला थोडासा अध्याय 15. 1 मिनिट. वस्य चाहं हृदि सन्निविष्टो सर्वस्विष्टो
मता अतः स्मृतिर्ज्ञानमपोहनञ्च वैदैश्च सर्वैरहमेव वेद्यो वेदान्तकृद्वेदविदेह। येस माताजी, धन्यवाद. तर आपण तिथे त्याचा अर्थही इथे बघूया. एक मिनिट द्या मला. श्लोक मिळालेला आहे. सर्वस्य चाहं हृदि सन्निविष्टो मत्तः स्मृतिर्ज्ञानमपोहनञ्च। येस, 15.15. अगदी बरोबर. तर ठीक आहे, हिंदीमध्ये मिळालंय आपल्याला, मराठीमध्ये नाही मिळालंय. मैं ही सब प्राणियों के हृदय में अंतर्यामी रूप से स्थित हूं तथा मुझसे ही स्मृती ज्ञान अपोहम होत आहे. म्हणजे माझ्यापासूनच या स्मृती आहेत, ज्ञान आहेत आणि अपोहम म्हणजे जे काही हा वडवानर आहे, म्हणजे तो जो अग्नी आहे तो सुद्धा भगवंतांपासून आहे. वेदांद्वारे मी सगळ्यांना जाणू शकतो आणि वेदांताचा करता आणि वेदांना जाणणारा सुद्धा मीच आहे. वेदैश्च सर्वै रहमेव वेद्यो वेदांत कृद्वेद विदेह चाहम. आणि म्हणूनच भगवंतांना वेदाचा अभ्यास केलेला आहे पण भगवंतांनाच जाणलेला आहे. तिथे कृष्ण मिसिंग असेल तर काय त्या वेद जाणण्याचा उपयोग आहे. तर इथे मी हे निश्चित ओके, आपण पॉज नाही करू शकत आणि हेच कॅन्सल. ठीक आहे. मला वाटतं स्क्रीन माझी, एक मिनिट द्या मला. ठीक आहे. सो अशा प्रकारे आपण बघितलेलं आहे की कृष्ण भावना भावित बुद्धीद्वारे केलेला प्रयत्न हा उत्साह, आपण उत्साहाबद्दल बघितलं. निर्बंध कृष्ण संबंधे युक्तम वैराग्य मुच्यते. मग ते युक्त वैराग्य, जसं म्हटलं की भगवंतांसाठी केलेलं कर्म. आत्म इंद्रियां वांछे तारुनान काम, श्रीकृष्ण इंद्रियां वांछे तारुनाम प्रेम, की भगवंतांच्या इंद्रिय संतुष्टी करता. म्हणूनच अर्जुनाने जेव्हा शस्त्र ठेवून दिले, मला युद्ध करायचं नाही, अरे पण तू युद्ध करायचं नाही असं कसं म्हणतोस, तू क्षत्रिय आहेस, निर्धाराने उठ, क्षत्रियाने युद्ध केलंच पाहिजे. भगवंतांनी त्याला सांगितलं नाही की ठीक आहे तू नाही केलंस तरी चालतंय म्हणून. नाही, त्याच्या धर्माचं पालन, त्याचा यज्ञ काय आहे, क्षत्रिय धर्म आहे आणि निश्चितच त्याने युद्ध करणं आवश्यक आहे. त्याच्या यज्ञाचं, त्याच्या विहित कर्माचं पालन करणं. म्हणूनच ते सकाम कर्म न करता तू ते निष्काम पद्धतीने कर. जे युद्ध करशील ते तू माझ्यासाठी कर. भगवंतांचं प्रयोजन आहे हो सगळं. भगवंत म्हणतात की जे करशील ते माझ्या संतुष्टी करता कर. म्हणजे मग तुला जरी भगवंतांनी त्याला सांगितलं की तू जर जिंकलास तरी तुला पृथ्वी तलावर राज्य करायचं, तू हरलास आणि तू मारला गेलास तरी तुला स्वर्गसुख लाभणार आहे, निश्चित हे सगळं फायद्याचंच आहे तुझ्या. परंतु इथे तू तसा विचार न करता, सकाम पद्धतीने कर्म न करता, कारण मग जे भगवंतांना, कारण जो अर्जुन इतका निर्मळ आहे आणि जो मनाने इतका निर्मळ आहे, कारण तो भगवंतांचा भक्त आहे, लाडका सखा आहे, म्हणून त्याच्या मनामध्ये करुणा दया निर्माण झालेली आहे. पण तू तसं न करता त्याला कशा प्रकारे त्याच्या विचारांची धारा बदललेली आहे भगवंतांनी. आणि म्हणूनच तू जे कर्म करणार आहेस ते माझ्यासाठी. त्यामुळे भगवद्गीता कायम आहे, भगवद्गीते थ्रू आपल्याला जायचं इथपर्यंत. आणि म्हणून अर्जुनाचं जे आपल्याला रिप्रेझेंटेशन आहे की तो कॉमन मॅनचं आणि तो प्रतिनिधित्व करतो आहे, त्याप्रमाणे भगवंत आपल्याला हेच ज्ञान आपल्यापर्यंत पोहोचवत आहे. आणि भक्तिमय सेवेचे आचरण म्हणजे निष्क्रिय ध्यान नव्हे, की तुम्ही जाऊन, म्हणून तिथे म्हटलंय की तुम्ही हिमालयात गेला, जंगलात गेला, जाऊन ध्यान लावलं, पण त्या मनाचं काय करणार आहात हो? त्या मनाला काय करणार आहात? त्याला कुठेही जाऊ ते कुठे न्यूयॉर्कमध्ये जाऊ, अमेरिकेत जाऊ, जपानमध्ये जाऊ, ऑस्ट्रेलियात जाऊ आणि कुठे अजून जाऊ दे, पण ते मन काय करणार आहात? सगळं तुम्ही अगदी हे मला नकोय ते टाकलं, मटेरियलिस्टिक सगळ्या नीड्स टाकल्या की मला याचा मोह नाही, पाश नाही, पण ते मनाला कुठे त्याच्यातल्या ज्या भावना जर अजून असतील तर मग त्या निश्चितच पुन्हा पुन्हा उद्विग्न होणार आणि पुन्हा पुन्हा त्या भौतिकतेमध्ये घसरण्याचा निश्चितच मोठा धोका आहे हो त्याच्यामध्ये. पण इथे काय करायचंय मग? म्हणून कृष्ण भावना भावित कर्म केलं पाहिजे, भक्तियुक्त कर्म केलं पाहिजे. आणि म्हणूनच ते कर्म, म्हणून निष्क्रिय ध्यान न करता जे कर्म करणार आहात ते भगवंतांसाठी केलं पाहिजे, कृष्ण भावना भावित केलं पाहिजे, भगवंतांच्या संतुष्टी करता केलं पाहिजे. जे कुठेतरी त्या निश्चितच कुठेतरी ती कृतज्ञता पाहिजे आहे त्या भावामध्ये.
सगळं करा, प्रपंचामध्ये सगळ्या गोष्टी करा, पण ती कृतज्ञता मनामध्ये असणं, तो कृतज्ञतेचा भाव मनामध्ये असणं हे खूप आवश्यक आहे. नुसतंच ध्यान नवलं आहे आणि त्या ध्यानामध्ये आपण अगदी प्रयत्न करतोय मेडिटेट करण्याचा, पण तिथे नाही. म्हणून इथे फलगू वैराग्य नसून युक्त वैराग्य, की मग जो डिक्टाफोन सुद्धा वापरला प्रभुपादांनी, पण कोणाचा हो, तो भगवंतांनी तर दिलेला आहे. जी बुद्धी लावली ती आलीये कोणाकडून? भगवंतांनी तर दिली आहे. स्वतःचा असा देह पण नाहीये, तो कुठलं मी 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 धरून बसताय. आणि हे मीच बाजूला ठेवणं फार गरजेचं आहे हो. कठीण आहे, खूप कठीण आहे, पण प्रयत्नपूर्वक शक्य आहे. म्हणून भगवंत अर्जुनाला सांगतायत या मनाला मार्गदर्शित करू शकतोस, कठीण आहे पण अशक्य नाही. ज्ञान आणि वैराग्याने नक्की शक्य आहे ते. म्हणून तिथे ज्ञानाचा निश्चितच गरज आहे, अभाव नकोय ज्ञानाचा. योग्य ज्ञानाने आणि वैराग्याने, मग ते वैराग्य फलगू वैराग्य नकोय, युक्त वैराग्य हवंय. भगवंतांच्या संतुष्टी करता कर्म करा, सगळं कर्म करा प्रपंचामध्ये. गृहस्थाश्रम म्हणून अर्जुनाला संन्यास नाही घ्यायला सांगितला भगवंतांनी. कुठेही भगवद्गीतेत असं लिहिलेलं नाही की झाले तुमचे आता 70व्या 80व्या वर्षी आलायत आणि आता तुम्ही भगवद्गीता, असं कुठेही भगवद्गीता सांगत नाहीये की तुम्ही आता ते घ्या. नाही, हे ज्ञान कायम तुमच्या प्रॅक्टिकल लाईफमध्ये तुम्हाला हे कायम आवश्यक आहे. आणि म्हणूनच हे भगवंतांनी दिलेलं आहे. आपण मूळ आध्यात्मिक आहोत म्हणून हे ज्ञान आपल्यापर्यंत पोहोचवलेलं आहे. आणि म्हणून ते कर्म त्याप्रमाणे करायचं आहे. म्हणून आचरण म्हणजे निष्क्रिय ध्यान नव्हे, तर आध्यात्मिक जीवनाच्या प्रमुख भूमिकेतील प्रत्यक्ष कर्म आहे. प्रत्यक्ष कर्म सगळं कर्माचा खेळ आहे हो. आणि म्हणून या कर्माला योग्य पद्धतीने जाणून करायचं आहे. ते योग्य कर्म केल्याने मग त्या कर्माच्या बंधनात अडकायला होणार नाही. भगवंतांनाच कर्म अर्पण केलं तर कशाला त्या पाशामध्ये अडकणार आहे, कशाला ते भोग भोगायला लागणार आहे. ते कर्मच अशा प्रकारे करायचं आहे. म्हणून आता पुढे जातोय आपण, धैर्याने कर्म कसं केलं पाहिजे. कोण वाचू शकतं? हरे कृष्ण. कुणाला वाचायची इच्छा आहे? येस, प्लीज आपला हँड रेज करू शकता. येस, रत्ना माताजी. हा, वाचू माताजी. हरे कृष्णा. येस हा, माताजी. भक्तियुक्त कर्मापासून ना. येस माताजी, धैर्याने केलं पाहिजे. हा, हरे कृष्ण. भक्तियुक्त कर्म धैर्याने केले पाहिजे. कृष्ण भावनेमध्ये मनुष्याने अधीर होऊ नये. वास्तविकपणे या कृष्ण भावनामृताचा आरंभ एकट्याने करण्यात आला आणि प्रारंभी काहीच प्रतिसादही मिळाला नाही. परंतु धैर्याने आम्ही आमची भक्तिमय सेवा चालू ठेवली. लोकांना हळूहळू या आंदोलनाचे महत्व समजू लागले आणि आता ते उत्सुकतेने आंदोलनामध्ये सहभागी होत आहेत. भक्तिमय सेवा करताना मनुष्याने अधीर होऊ नये, तर गुरुकडून गुरु आणि कृष्ण यांच्या कृपेवर अवलंबून राहावे. आध्यात्मिक गुरुकडून उपदेश ग्रहण करावा आणि त्याचे धैर्याने पालन करावे. यशस्वी कृष्ण भावना भावित कर्म करण्यासाठी धैर्य आणि विश्वास या दोहोंची नितांत आवश्यकता आहे. एखाद्या नवविवाहित वधूला स्वाभाविकपणेच आपल्या पतींपासून संततीची अपेक्षा असते, परंतु ती विवाहानंतर लगेच संतान होण्याची अपेक्षा करू शकत नाही. अर्थात विवाहानंतर लगेच ती अपत्य प्राप्तीसाठी प्रयत्न करू शकते, पण त्यासाठी तिने पतीला शरण गेले पाहिजे आणि तिचा विश्वास असला पाहिजे की आपल्या आपल्या ठायी गर्भधारणा होऊन यथासमये अर्भकाचा जन्म होईल. त्याचप्रमाणे भक्तिमय सेवेमध्ये शरणागत होणे म्हणजे निश्चयी असणे होय. भक्त जाणतो की अवश्य रक्षिबे कृष्ण, श्रीकृष्ण निश्चितच माझे रक्षण करतील आणि भक्ती मार्गामध्ये यशस्वी होण्यासाठी मला सहाय्य करतील. यालाच निश्चित असे म्हणतात. निश्चय असे म्हणतात. निश्चय असे म्हणतात. हरे कृष्ण. पूर्वी येस. वर्णिल्याप्रमाणे मनुष्याने आळशी असू नये. त्याने नियामक तत्वांच्या पालनाविषयी अत्यंत उत्साही असले पाहिजे. कर्म प्रवर्तन. मनुष्याने भक्तिमय सेवेतील नियमांकडे दुर्लक्ष केल्यास त्याची भक्तिमय सेवाच नष्ट होऊ शकते. या कृष्ण भावनामृत आंदोलनात 4 मूळ निषेध आहेत. अवैध मैथून, मांसाहार, जुगार आणि मादक द्रव्य सेवन. भक्ताने या नियमांचे पालन करण्याविषयी अत्यंत उत्साही असले पाहिजे. यापैकी कोणत्याही नियमाविषयी तो शिथिल झाला तर त्याची प्रगती खचितच खंडित होते. म्हणून श्रीला रूप गोस्वामी म्हणतात की तत् कर्म प्रवर्तनात मनुष्याने वैधी भक्तीच्या
सर्व भक्तीच्या सर्व नियमांचं. नियमांचे काटेकोरपणे पालन केले पाहिजे. या 4 निषेधांव्यतिरिक्त यम सकारात्मक नियमही आहेत. उदाहरणार्थ, जपमाळेवर प्रतिदिन 16 माळा जप करणे. या नियामक तत्वांचे पालन उत्साहाने व श्रद्धेने केले पाहिजे. यालाच तत्त कर्म प्रवर्तनात अर्थात भक्तिमय सेवेतील विविध सेवा असे म्हटले जाते. या व्यतिरिक्त भक्तिमय सेवेमध्ये सफल होण्यासाठी मनुष्याने अनावश्यक संगतीचा त्याग केला पाहिजे. यामध्ये कर्मी, ज्ञानी, योगी आणि इतर अभक्तांचा समावेश होतो. श्री चैतन्य महाप्रभू प्रभूंच्या एका गृहस्थ भक्ताने त्यांना जेव्हा वैष्णव धर्माच्या तत्वांविषयी तसेच वैष्णव शिष्टाचारांसंबंधी विचारले, तेव्हा ते तात्काळ उत्तरले की अस असत असंग असंग असत्संग त्याग, त्याग एव वैष्णव सत्संग आहे. त्याग. येस. असत्संग त्याग येई वैष्णव आचार. भौतिकवादी लोकांच्या किंवा अभक्तांच्या संगतीचा त्याग करणे हेच वैष्णवांचे विशिष्ट लक्षण आहे. म्हणून श्रील नरोत्तम दास ठाकूर सांगतात की तांदेर चरण सेवी भक्त सने वास. मनुष्याने शुद्ध भक्तांच्या संगतीत राहिले पाहिजे आणि पूर्व आचारांनी तथा षड गोस्वामींनी, श्रील गोस्वामी, श्री सनातन गोस्वामी, श्री जीव गोस्वामी, श्री रघुदास दास गोस्वामी, श्री गोपाल भट्ट गोस्वामी तथा रघुनाथ भट्ट गोस्वामी घालून दिलेल्या नियामक तत्वांचे पालन केले पाहिजे. जर मनुष्य भक्तांच्या संगतीत राहत असेल तर अभक्तांच्या संगतीची फारच कमी शक्यता राहील. भक्तांच्या संघामध्ये राहून आध्यात्मिक जीवनाच्या नियामक तत्वांचे पालन करण्यासाठी सर्व लोकांना नियंत्रित करता यावे म्हणून आंतरराष्ट्रीय कृष्ण भावनामृत संघ जगामध्ये अनेक केंद्रे स्थापन करीत आहे. भक्तिमय सेवा म्हणजे दिव्य कर्म इथे होय. थांबूया जरा. हरे कृष्ण माते. हरे हरी कृष्ण, हरे कृष्ण. हरी बोल. धन्यवाद. थोडं थांबूया आणि याच्यावर चर्चा करू. खूप छान. आणि म्हणूनच आपल्याला म्हटलंय इथे धैर्य, आणि म्हणूनच धैर्याने केलं पाहिजे. आता बघा, हे धैर्य आपल्या प्रभुपादांमध्ये, म्हणून इथे जे दिलेलं आहे की या कृष्ण भावनामृताचा प्रारंभ एकट्याने करण्यात आला. प्रभुपाद जेव्हा जलदूतावरून, जसं म्हटलंय आधीच्याही अध्यायांच्या वेळी आणि श्लोकांच्या वेळी तुम्हाला म्हटलं की प्रभुपाद जलदूतावरनं गेले वयाच्या 70व्या वर्षी. खिशामध्ये फक्त 40 रुपये होते आणि बरोबर काय होतं तर भगवंतांचं मग भागवत होतं. म्हणजे जे काही आध्यात्मिक सगळं बरोबर घेऊन चालले होते आणि त्या भगवंतांची म्हणजे श्री त्यांच्या गुरूंची आज्ञा शिरसावन्न मानून ती कृष्ण भावना फक्त भारतात नाही तर अख्ख्या जगभर तुला ही प्रस्थापित करायची. अहो, जिथे त्या परदेशामध्ये कुठे महाभारत माहिती नाही, कृष्ण कोण आहे माहिती नाही, इथनं सगळ्यापासून तयारी होती, तरी पण भावना दृढ होती, धैर्य होतं मनामध्ये. अवश्य रक्षिवे कृष्ण, कारण की भगवंत आहेत आणि भगवंत निश्चितच, कारण 2 हार्ट अटॅक येऊन गेले त्या जलदूतावरती, पण तरी पण ती विश्वास ढळलेला नव्हता कुठेही. आणि तिथेपर्यंत जायचं होतं, कोणीही घ्यायला आलेलं नव्हतं त्या बोस्टनच्या तिथे बोटीतून उतरल्यावर. पण निश्चितच ती भक्तिमय इतकं डिटर्मिनेशन होतं. आणि मग हळूहळू करून ज्या प्रकारे प्रभुपादांनी खूप संघर्ष करायला लागला, खूप संकटांना तोंड द्यायला लागलं, आणि म्हणूनच हळूहळू त्या आंदोलनाचं महत्व समजू लागलं. आणि आता तेच लोक उत्साहाने आंदोलनांमध्ये सहभागी होत आहेत की अशा प्रकारे त्यावेळेला. आणि म्हणून भक्तिमय सेवा करताना मनुष्याने अधीर होऊ नये, तर गुरु आणि कृष्ण यांच्या कृपेवर अवलंबून राहावे. गुरूंची आज्ञा शिरसावन्न मानून ज्या गुरूंच्या मार्फत भगवंतापर्यंत पोहोचवण्याची तो दृढ विश्वास होता, म्हणून भगवंत आणि गुरु यांच्यावरती पूर्णपणे विश्वास, जो दृढ विश्वास ठेवून त्या प्रकारे आध्यात्मिक गुरुकडून उपदेश ग्रहण करावा आणि त्याचे धैर्याने पालन करावे. म्हणून प्रल्हाद महाराज काय केलं? प्रल्हाद महाराजांनी ओम नमो भगवते वासुदेवाय, कुठेही टाका, त्या दरीत टाका, कुठे उकळत्या पाण्यात टाका, तेलात टाका, सापांमध्ये द्या, राक्षसांमध्ये द्या, भगवंत आहेत आणि माझं रक्षण करणारे. जसं म्हटलं ना, राखे कृष्णा मारे के, मारे कृष्णा राखे के. ज्यांना ठरवलं तर भगवंत वाचवू शकत नाहीत, आणि ज्यांना म्हणजे भगवंतांनी ठरवलं तर भगवंत त्यांना मारतीलच, आणि ज्यांना वाचवायचं त्यांना भगवंत निश्चितच वाचवणार आहे. मग त्यांना कोणीही मारू शकत नाही. आणि म्हणूनच अशा प्रकारे ज्या भक्ताला, ज्या प्रल्हाद महाराजांना की त्या खांबातून प्रकट झालेले आहेत, आधीच जाऊन त्या खांबात राहिले नाही आहेत भगवंत,
पण तुझा भगवंत, तुझा नारायण आहे का इथे? म्हणून त्या खांबाला जेव्हा लाथ मारली त्या मगरूर आणि ज्या हिरण्यकश्यपूने, ज्या असुर अशा हिरण्यकश्यपूने, तेव्हा त्या खांबातून प्रकट झालेत कोणासाठी? परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे. परित्राणाय साधूनां विनाशायच दुष्कृताम, या दुष्टांचा नाश करण्यासाठी आणि भक्तांचं रक्षण करण्यासाठी आणि त्या धर्माची प्रतिष्ठापना करण्यासाठी. आणि म्हणूनच त्या भक्तांचं रक्षण भक्त भगवंतांसाठी विशेष म्हणून आहे. आणि ज्या 9व्या अध्यायात आपण म्हटलं की निश्चितच की भक्तीचा कुठेही नाश होणार नाही, या कशाचाही नाश होणार, तो निर्धाराने निश्चयी हो आणि युद्ध कर, की निश्चय या दृढ भक्ताचा कुठेही नाश होणार नाही, तुझ्या भक्तीचा नाही. म्हणूनच आपण ज्या LICचं जे ब्रीद वाक्य की योगक्षेमम वहाम्यहम, की जिंदगी के साथ भी आणि जिंदगी के बाद भी, की जिंदगी के बाद, की ज्यांना हा सेवाभाव आहे की भगवंतांच्या चरणी आणि त्या भगवत धामाला पुन्हा पोहोचायचंय, निश्चितच भगवंत त्या भक्ताची काळजी घेत आहेत. मग त्या फळांपासूनही कुठे वंचित राहत नाहीये फक्त, पण ती दृढ भावना महत्वाची आहे, भाव महत्वाचा आहे. जसं आपण 9व्या अध्यायातच बघितलं, भगवंतांना काही 56 भोग एवढे नको आहेत, जे द्याल ते प्रेमाने आणि भक्तीने द्यायचे. काय हवंय हो? पत्रम पुष्पम फलम तोयम योमे भक्त्या प्रयच्छती. भगवंतांना नकोय काही तुमचं हे अवाढव्य असं सगळं जे करतायत, पण येस ती भावना तिथे महत्वाची आहे. सगळं अगदी जरा स्तोम माजवलं सगळ्याचं, हे केलंय ते केलंय आणि एवढं मागवलंय तेवढं नको एवढं काही. त्या विदुराच्या पत्नीने केळाचं साल खायला दिलं, त्या शबरीने उष्टी बोरं प्रभूंना खायला दिली, तरी ती ग्रहण केली आहेत, कारण तिथे भाव महत्वाचा होता. ती प्रेमळ भावना महत्वाची आहे, भक्तीची भावना महत्वाची आहे. प्रेमाने आणि भक्तीने भगवंतांना जे अर्पण कराल. आणि म्हणून यशस्वी कृष्ण भावना भावित कर्म करण्यासाठी धैर्य आणि विश्वास या दोहोंची नितांत आवश्यकता आहे. म्हणून इथे विश्वास, श्रद्धा हा पहिला टप्पा असला तरी, म्हणूनच भक्तीचा पहिला टप्पा श्रद्धा आहे. तिथं विश्वास पाहिजे, वाढातच नसेल तर पोऱ्यात कुठून येणार आहे. तिथे श्रद्धा महत्वाची आहे, धैर्य, त्याच्याबरोबर विश्वास की भगवंत आहेत आणि आपलं रक्षण करणार आहेत. जे काही भोगताय ते कर्माने भोगताय आपल्या, पण जे काही चांगलं होतंय निश्चितच भगवंतांची कृपा आहे, हे मानणं गरजेचं आहे. भगवंत आहेत आणि निश्चित म्हणूनच त्या जे काही आपलं चांगलं होतंय, जे होतंय ते योग्य होतंय. एखादी गाडी चुकली कारण त्या गाडीचा अपघात होणार असेल म्हणून ती चुकली आहे, जी योजना केली आहे भगवंत निश्चित जाणतायत. म्हणून आपण म्हणतो मॅन प्रपोजेस गॉड डिस्पोजेस, कारण तुम्ही म्हणताय तुम्हाला पाहिजे ते मिळणार नाही, तुमच्यासाठी योग्य आहे ते नक्की मिळेल. ती ती भगवंतांना काळजी आहे निश्चित. म्हणून एखाद्या मुलाला आपण म्हणतो ना की सर्दी खोकला झालाय, तर ती त्याची आई त्याला खोकल्याला त्याला मुद्दाम खारट आंबट आणि असं थंडगार देणार नाही, की बाहेरचं कोणी त्याला माहिती नसेल ते त्यांना देतील, पण त्याच्या आईला काळजी आहे त्याची. तसं भक्तांना काळजी आहे, भक्त तुमच्यासाठी योग्य आहे ते नक्की देते. पण मला हे पाहिजे, मला ते पाहिजे नाही, ते तुमचं सगळं पाहिजे मग त्या कर्मात अडका आणि त्याला भोगा, त्याचे फळही भोगा, त्याचे फळांना उपभोगा आणि मग त्याचे परिणामही भोगा. मग त्या कर्माला बंधनात अडकताय. जसं इथे त्या विवाहानंतर त्या स्त्रीचं दिलेलं आहे, इम्पेशंट नाही राहून चालणार. तिथे धैर्य आणि तिथे विश्वास आणि तिथे तो पेशन्स महत्वाचा आहे, की निश्चितच शरणागत व्हायचं आहे, की गर्भधारणा लगेच लग्न झालंय आणि दुसऱ्या दिवशी मूल होत नाही हो त्या स्त्रीला. त्याच्यासाठी ती एक बॉन्डिंग तयार झालं पाहिजे, त्या पती पत्नीमध्ये एक रिलेशन तयार झालं पाहिजे. त्या पतीला निश्चित विश्वास संपादन केला पाहिजे, की निश्चित आपण विवाहानंतर लगेच नाही तर आपल्या ठाई गर्भधारणा होऊन यथासमयी अर्भकाचा जन्म होईल, हे त्या स्त्रीने जाणलं पाहिजे. आणि त्या प्रकारे त्या पेशन्सद्वारे त्या गोष्टी केल्या पाहिजेत. म्हणूनच भक्ताला निश्चित हे माहिती आहे की भक्ती मार्गामध्ये म्हणून यशस्वी होण्यासाठी ते निश्चितच भगवंत रक्षण करतील. ह्याला निश्चय, हे डिटर्मिनेशन आहे, दृढता आहे. आणि म्हणून हे धैर्य आणि दृढता ही महत्वाची आहे. उत्साहात, निश्चयात, धैर्यात, तत्तत कर्म प्रवर्तनात. हे तत्तत कर्म प्रवर्तन म्हणजे काय आहे? तर निश्चित जे कर्म करता आहात, जी भक्ती करता आहात, ती योग्य पद्धतीने केलं पाहिजे. तत्तत कर्म प्रवर्तन. मग ते योग्य नियमांना पाळून केलं पाहिजे. कुठले नियम? तर इस्कॉन सांगतं काय काय निषिद्ध आहे, तर 4 गोष्टी निषिद्ध आहेत. अवैध मैथून म्हणजे सेक्स, जे इलिसिट सेक्स आहे, जो मांसाहार आहे, कारण तुम्ही प्राण्यांना का खाताय हो? शेवटी तुम्ही दृष्टपणा करताय, तुम्ही सेल्फिशनेस करताय. इथे पेट्सना मोठं पाळलं जातं, कुत्र्या मांजऱ्यांना पाळलं जातं, आणि हल्ली तर तथाकथित, म्हणजे याच्यावर बोलणं सुद्धा मला नाही माहिती योग्य आहे का अयोग्य. म्हणजे हल्लीच्या ज्या जनरेशनची जी मानसिकता झालेली आहे की नाही, की कुठलंही तुम्ही रिप्लेस करू शकत नाही हो. शेवटी जे
तुम्ही कौटुंबिक बंधनात नाहीत, निश्चितच तुम्ही भूत या दया दाखवा, पण म्हणून ते कुत्रे मांजरी काही कशाला रिप्लेस करू शकत नाहीत. मग इथे तुम्ही अगदी कुत्र्या मांजरांना इतकी भूतदया दाखवताय, मग तिथे मांसाहार का केला जातो? मग तिथे कुठेतरी सेल्फिशनेस आहे फक्त, की आपण दुसऱ्यांनाही जगू द्यायचं नाही त्याप्रमाणे. मग ऑप्शन्स आहेत ना, तुम्हाला दूध दुभतं आहे आणि तुम्हाला फळं भाज्या हे सगळं दिलेलं आहेत ना. मग इथे भाज्या फळं सुद्धा तिथे कृतज्ञतेने हे करायचे. म्हणून भगवंतांनी 4थ्या अध्यायात सांगितलं, की 3ऱ्या अध्यायात, की मग जे खाताय ते सुद्धा पापयुक्त, की जे भगवंतांना अर्पण करून, निश्चित जे ज्याचं आहे त्यांनाच अर्पण करून आपण ते खातो. जुगार जो कुठेतरी तिथे इलिसिट आहे, म्हणजे तिथे ते चुकीचं आहे, खोट्या गोष्टींनी केला जातो. म्हणूनच तो जुगार नाही. आणि मादक द्रव्य, की जे आपण म्हणतो की जी म्हणजे मादक द्रव्य तर नाहीच, इव्हन चहा कॉफीला सुद्धा मादकता आहे. तिथे कुठेतरी तुम्ही नशा पाणी म्हणजे तुम्हाला ती मादकता निश्चित तुमच्यामध्ये येते. आणि म्हणूनच अशा प्रकारे भक्तांनी या नियमांचं पालन करण्याविषयी अतिशय उत्साह दाखवला पाहिजे. मग या निषेधांबरोबरच भगवंतांनी काय सांगितलंय, तर निश्चितच गोस्वामींप्रमाणे या यम आणि नियम, म्हणजे यम की निषेध कुठल्या गोष्टींचा करायचा आणि त्याचबरोबर नियम कुठले पाळायचे. मग 16 माळा का सांगितल्यात? प्रभुपाद आपल्यासाठी एवढे काइंड आहेत, इतके शिथिल केले आहेत. 64 माळा केल्या जातात. मग शेवटी कसं आहे, की तुम्ही तो दृढ विश्वास भगवंतांवर, आपण जेव्हा त्या एक माळ करताना हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, प्रत्येक शब्दाचा अर्थ जाणून ते म्हणायचे. ठीक आहे, काही स्पीडमध्ये म्हटलं जातं, जेव्हा आपण 16 माळा करतो तेव्हा होतो स्पीड, पण आपण सगळं अपराध भावनेमध्ये करतो आहोत. पण त्या हरे हरे म्हणजे भगवंतांची आल्हादिनी शक्ती आहे, आनंददायी शक्ती, जी राधाराणी आहे. त्या श्रीमती राधाराणींना अडवतोय आपण, की आम्हाला कृष्णाच्या भक्तीत ठेव. आणि म्हणून ही भक्तिमय सेवा, की तत् कर्म प्रवर्तनात, की याचा उत्साहाने आणि श्रद्धेने, धैर्याने, निश्चयाने पालन केलं पाहिजे. ही सेवा करणं अतिशय सोपं नाहीये हो. भक्ती काही सोपी नाहीये. मग सगळेच भक्त झाले असते ना, का नाही होतेत सगळे भक्त? कारण तिथे अभक्त. मग इथे भगवंतांनी, चैतन्य महाप्रभूंनी तोच कुठेतरी एक सिग्नल दिलाय, असत्संग त्याग एई वैष्णव आचार, की भौतिकवादी आणि अभक्तांपासून आपण बघा, की थोडंसं या असोसिएशन बरोबर, म्हणजे ठीक आहे तुम्ही भौतिकतेमध्ये आहात, पण तुमची सत्सद विवेक बुद्धी जागरूक ठेवून तुम्ही त्याच प्रकारे, आपण जेव्हा या असोसिएशन मध्ये असतो आणि निश्चितच या भक्तिमय भावनेमध्ये असतो, तेव्हा आपण कुठेही इकडे तिकडे सैरभैर होत नाही. पण हेच आपण मटेरियलिस्टिक, इकडे गेलोय, हे फंक्शन आहे, हे क्लब आहे, हे असं आहे, तो इव्हेंट आहे, ठीक आहे, शेवटी औपचारिकता म्हणून किंवा आपल्याला त्या गोष्टी करणं भाग असतं, पण तिथे भाव आणि आपला दृष्टिकोन खूप महत्वाचा आहे. मग इथे म्हणून सांगितले, नरोत्तम दास श्रीला नरोत्तम दास ठाकूर सांगतायत, तांदेर चरण सेवी भक्त सेने वास, मनुष्याने शुद्ध भक्तांच्या संगतीत राहिलं पाहिजे. त्याप्रमाणे षटगोस्वामींनी जे सांगितले, ज्या रूप गोस्वामीने, सनातन गोस्वामी, जीव गोस्वामी, रघुनाथ दास गोस्वामी, गोपाल भट्ट गोस्वामी आणि रघुनाथ भट्ट गोस्वामी, या 6 गोस्वामींनी जे नियम घालून दिलेले आहेत, त्यांच्या साहित्यावर आधारित म्हणूनच मगच आपण त्या राधाकृष्णाला पूर्णपणे जाणू शकतो, की राधा भगवंतांपासून वेगळी नाही हो, राधाकृष्ण वेगळे नाहीतच. ज्या चैतन्य महाप्रभूंनी त्या राधेचा भाव जाणून श्रीकृष्णाच्या रूपामध्ये अवतार घेतलेला आहे, आणि अशा प्रकारे तो भाव जाणणं, तो माधुर्य भाव जाणणं भगवंताला पण कठीण गेलो. ही राधाराणी गोपिका इतकी निस्सीम, इतकी त्यांच्या प्रेमामध्ये, म्हणजे ते माधुर्य, तो जो रस आहे त्याला जाणण्यासाठी तितकं पात्रता आपली पाहिजे. नाहीतर आपण मटेरियलिस्टिक हे जे रोमॅन्टिक भाव आणि या त्या गोष्टींनी त्याला जाणू, विच इज नॉट करेक्ट. म्हणून म्हणून सांगितलं ना, परवाच प्रभूजींनी सांगताना सांगितलं, की भगवद्गीता, त्याच्यानंतर भागवतम आणि मग चैतन्य चरितामृत वाचले, की हळूहळू तुझी आपण स्वतःची पात्रता, आपण स्वतःला तसं पात्र बनवतो, तशी आपली मानसिकता, तसं आपलं घडण होत जाते, आणि मगच आपण ते जाणू, आपली आकलन शक्ती वाढू शकते. भगवद्गीता किती कठीण आहे हो जाणून गेला. जितकं नामस्मरण कराल तितक्या नामस्मरणाने तुमची आकलन शक्ती, तुम्हाला भगवद्गीता समजणं जास्त सोपं जाईल. नाहीतर खूप सखोल आहे हो. प्रत्येक वेळी आज 6 वर्षाचा अनुभव प्रामाणिकपणे मी सांगते, की प्रत्येक वेळी प्रीचिंग करताना, प्रत्येक वेळी दुसऱ्यांना उपदेश करताना मी 1000 गोष्टी शिकले. म्हणजे कितीतरी गोष्टी त्याच्यातनं मला शिकायला मिळाल्या, की शिकवताना आणि उपदेश देतानाही तुम्हाला अनेक गोष्टी, अनेक उलगडत जाते, अरे असं नाही, असं आहे. आणि हे कशाने, तर त्या असोसिएशनमुळे. म्हणून भक्तांच्या संघामध्ये राहून आध्यात्मिक जीवनाच्या नियामक तत्वांचं पालन करण्यासाठी आणि सर्वांना निमंत्रित करता म्हणून आंतरराष्ट्रीय कृष्ण भावना भावित संघटनेची निर्मिती केली गेलेली आहे. कोण वाचेल पुढचं? हरे कृष्ण. भक्तिमय सेवा म्हणजे दिव्य कर्म होय.
हरे हरे कृष्ण. कृष्ण माता. हा वाचा माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. भक्तिमय सेवा म्हणजेच दिव्य कर्म होय. दिव्य स्तरावर प्राकृतिक गुणांचे प्रदूषण नसते. यालाच विशुद्ध सत्व अर्थात रज आणि तम या गुणांपासून मुक्त असणारा सत्वगुण असे म्हटले जाते. या कृष्ण भावनामृत आंदोलनामध्ये प्रत्येकाने पहाटे 4 वाजता उठून मंगल आरतीत सहभागी व्हावे. नंतर श्रीमद भागवताचे अध्ययन करावे, कीर्तन करावे आणि आम्ही आवश्यक समजतो. अशा रीतीने आम्ही दिवसातील 24 तास निरंतर भक्तिपूर्ण सेवा करीत असतो. माताजी, माझा आवाज क्लिअर आहे का? तो डिस्टर्बन्स एकदम येतोय? क्लिअर आहे. व्यवस्थित आहे. व्यवस्थित. याला सतोवृत्ती किंवा ज्यांनी निपुणतेने प्रत्येक क्षण कृष्ण भावना भावित कार्यांमध्ये व्यतीत केला त्या पूर्व आचार्यांच्या पदचिन्हांचे अनुसरण करणे असे म्हणतात. श्रील रूप गोस्वामींनी सांगितलेल्या उत्साही असणे, निश्चयी असणे, धैर्य, असत्संग त्याग, नियामक तत्वांचे पालन आणि भक्तांच्या संगतीत राहणे या उपदेशांचे पालन जर मनुष्याने काटेकोरपणे केले तर त्याची निश्चितच भक्तिमय सेवेमध्ये प्रगती होते. या संदर्भात श्रील भक्ती सिद्धांत सरस्वती ठाकूर सांगतात की दार्शनिक कल्पनांद्वारे ज्ञानाचे अनुशीलन करणे, सकाम कर्मांद्वारे भौतिक संपत्तीचा संचय करणे आणि योग सिद्धीची वा भौतिक पूर्णत्वाची कामना करणे या सर्व गोष्टी भक्तिमय सेवेच्या सिद्धांतांच्या विरुद्ध आहेत. मनुष्याने अशा अशाश्वत क्रियांविषयी पूर्णपणे उदासीन झाले पाहिजे आणि त्याऐवजी आपले लक्ष भक्तिमय सेवेच्या नियामक तत्वांवर केंद्रित केले पाहिजे. भगवद्गीतेनुसार 2.69 या निशा सर्वभूतानां तस्यां जागर्ति संयमी यस्यां जागृति भूतानि सा निशा पश्यतो मुनेः. सर्व जीवांची जी रात्र असते ती आत्मसंयमी मनुष्याच्या जागृतीची वेळ असते आणि सर्व जीवांची जी जागृतीची वेळ असते ती आत्मनिरीक्षण करणाऱ्या मुनीची रात्र असते. भक्तीमध्ये संलग्न होणे म्हणजेच जीवाचे सर्वस्व आहे. मानवी जीवनाचे हे अभिष्ट ध्येय आणि सर्वोच्च परिपूर्णत्व आहे. इतर कोणत्याही क्रिया, उदाहरणार्थ मानसिक तर्क, सकाम कर्म किंवा मनुष्याने ध्यानधारणा, माताजी. हा हे वाक्य गेलं. मनुष्याने या बाबतीत मनुष्याने या बाबतीत निश्चयी असले पाहिजे. तसेच भक्तिमय सेवेविना इतर कोणत्याही क्रिया, उदाहरणार्थ मानसिक तर्क, सकाम कर्म किंवा ध्यानधारणा इत्यादी कधीही स्थायी फळ देऊ शकत नाहीत, याचीही त्याला खात्री असली पाहिजे. भक्ती मार्गावर पूर्ण श्रद्धा ठेवल्याने मनुष्य आपल्या अभिष्ट ध्येयाची प्राप्ती करू शकतो, परंतु इतर मार्गांचे अनुसरण करण्याचा प्रयत्न केल्याने तो केवळ अशांतच होतो. श्रीमद भागवताच्या 7व्या स्कंधामध्ये म्हटले आहे की मनुष्याला पूर्णपणे विश्वास असला पाहिजे की ज्यांनी कठोर तपश्चर्येचे आचरण करून अन्य उद्दिष्टांच्या पूर्तीकरता भक्तिमय सेवेचा त्याग केला आहे, त्यांनी कितीही खडतर तपस्या केली तरी त्यांचे मन शुद्ध झालेले नसते, कारण त्यांना दिव्य प्रेममयी भगवत सेवेचे ज्ञानच नसते. 7व्या स्कंधातच पुढे म्हटले आहे की मानसिक तर्कवादी आणि सकामकर्मी यांनी कितीही खडतर तपस्या केली तरी त्यांचे पतन होते, कारण त्यांना भगवंतांच्या चरणकमळांचे ज्ञान नसते. तथापि भगवत भक्तांचे कधीही पतन होत नाही. भगवद्गीतेमध्ये 2.40 भगवंत अर्जुनाला निश्चिंत करताना म्हणतात की कौंतेय प्रतिजानीहि न मे भक्त प्रणश्यती. हे कौंतेय, माझा भक्त कधीही नष्ट होत नाही हे निर्भयपणे घोषित कर. भगवान श्रीकृष्ण पुन्हा एक मिनिट हा माताजी. भगवद्गीतेत 2.40 मध्ये म्हणतात, नेहा विक्रमनाशोस्ति प्रत्यवायो न विद्यते स्वल्पमप्यस्य धर्मस्य त्रायते महतो भयात्. या प्रयत्नात कोणतीही हानी किंवा ऱ्हास होत नाही आणि या मार्गातील अल्प प्रगतीनेही मनुष्याचे मोठ्या भयंकर भयापासून संरक्षण होऊ शकते. भक्तिमय सेवा ही इतकी विशुद्ध आणि परिपूर्ण आहे की तिचा एकदा प्रारंभ झाला की मनुष्य बलपूर्वक अंतिम सिद्धीकडे खेचला जातो. कधी कधी मनुष्य आपल्या सामान्य भौतिक कार्याचा त्याग करतो आणि भावनावश होऊन भगवंतांच्या चरणकमळांचा आश्रय घेतो व भक्तिमय सेवेचे प्रारंभिक आचरण चालू करतो. अशा अपरिपक्व भक्ताचे जरी पतन झाले तरी त्यामध्ये त्याची मुळीच हानी होत नाही. उलट आपल्या वर्ण आणि आश्रमानुसार जो नियत कर्तव्यांचे पालन करतो
परंतु भक्तिमय सेवा करीत नाही त्या मनुष्याला काय लाभ होणार? या प्रकारे नवसाधक भक्त पुढील जन्मी हीन कुळात जन्मास आला तरीही यथावकाश ज्या ठिकाणी त्याची भक्तिमय सेवा खंडित झाली होती तेथून पुन्हा त्याच्या भक्तिमय सेवेचा प्रारंभ होतो. भक्तिमय सेवा ही अहैतुकी अप्रतिहिता आहे. अर्थात भक्तिमय सेवा म्हणजे कोणत्याही भौतिक कारणाची परिणिती नव्हे किंवा कोणत्याही भौतिक कारणामुळे तिचा शेवट होत नाही. तसेच कोणत्याही भौतिक विघ्नामुळे ती कधीच क्षीण होत नाही. म्हणून भक्ताला भक्तिमय सेवेवर पूर्ण निष्ठा असली पाहिजे आणि त्याने कर्मी, ज्ञानी आणि योगी यांच्या मार्गांमध्ये विशेष स्वारस्य दाखवू नये. कर्मी, ज्ञानी आणि योगी यांच्यामध्ये निश्चितच अनेक सद्गुण आहेत, परंतु भक्ताच्या स्वभावात हे सर्व सद्गुण आपोआपच विकसित होतात. यासाठी त्याला विशेष असे परिश्रम करावे लागत नाहीत. श्रीमद भागवतात 5.18.12 सांगितल्याप्रमाणे ज्याच्या ठायी शुद्ध भक्तिमय सेवेचा विकास झाला आहे त्याच्या ठिकाणी देवतांमध्ये आढळणारे सर्व सद्गुण क्रमशः प्रकट होतात. भक्ताला कोणत्याही भौतिक कार्यामध्ये आस्था नसल्यामुळे तो भौतिक दोषांनी कलुषित होत नाही. त्याला दिव्य जीवनाची तात्काळ प्राप्ती होते. तथापि जो भौतिक क्रियांमध्ये संलग्न असतो मग तो तथाकथित ज्ञानी, योगी, कर्मी, परोपकारवादी, राष्ट्रवादी किंवा इतर कोणीही असो त्याला महात्मा स्तराची प्राप्ती होऊ शकत नाही. असा मनुष्य दुरात्माच राहतो. भगवद्गीतेत 9.13 मध्ये सांगितल्याप्रमाणे महात्मानस्तु मां पार्थ दैवीं प्रकृतिनाश्रिताः भजन्त्यनन्यमनसो ज्ञात्वा भूतादिमव्ययम्. हे पार्थ, मोहित न झालेले महात्मेजन दैवी प्रकृतीच्या आश्रयाखाली असतात. ते भक्तिमय सेवेमध्ये पूर्णपणे युक्त झालेले असतात, कारण ते मला सृष्टीचे आदिकारण आणि अविनाशी पुरुषोत्तम श्री भगवान म्हणून जाणतात. भगवंतांचे सर्व भक्त हे भगवंतांच्या दैवी शक्तीच्या आश्रयाखाली असल्यामुळे त्यांनी भक्ती मार्गापासून भ्रष्ट होऊन कर्म, ज्ञान किंवा योग मार्गाचा मुळीच स्वीकार करू नये. याला उत्साहान निश्चयात, धैर्यात, तत्त कर्म प्रवर्तनात अर्थात उत्साह, निश्चय आणि धैर्याने भक्तिमय सेवेच्या नियमांचे आचरण करणे असे म्हणतात. या प्रकारे मनुष्य निर्विघ्नपणे भक्ती मार्गात प्रगती करू शकतो. हरे कृष्ण माताजी. प्रणाम. श्री प्रभुपादजी की धन्यवाद. सो अशा प्रकारे आपण बघितलं की इथे थोडस काहीतरी फॉन्टचा प्रॉब्लेम होता. ठीक आहे. भक्तिमय सेवा म्हणजे दिव्य कर्म होय. म्हणजे याला विशुद्ध तत्व आपण म्हणतो ना, सत्व, रज आणि तमो या 3 गुणांना आपण जेव्हा 14व्या अध्यायामध्ये बघितलं की सत्व गुण आहे को हा विशुद्ध सत्व म्हणजे रज आणि तमो. जिथे आपण रशी केस बघितली ना की सत्व गुण जास्त चांगला असेल तर मग रजो आणि तमो गुणाची तिथे प्रभाव कमी असतो. अशा प्रकारे विशुद्ध सत्व अर्थात रज आणि तमो गुणांच्या पासून मुक्त असणारा हा सत्वगुण आणि त्याच्याही पलीकडे आपण म्हणतो ना वासुदेव मिती म्हणजे त्या शुद्ध सात्विकता म्हणजे गुणातीत जे होतात ते भगवंतांच्या स्वभावाला अर्पण करतात. त्या निश्चितच सात्विक. कारण कुठेतरी आपण बघितलं 14व्या अध्यायामध्ये, कारण तुम्हाला सात्विकता ही बांधते. हो, राजसिकता आणि तामसिकता तर बांधतेच. कारण रजोगुणामध्ये काय असतं, कारण तिथे ज्ञानाचा अभाव आहे आणि तिथे फक्त काय आहे, मला हे हवंय ते हवंय, ग्रीड आहे फक्त. तामसिकतेमध्ये तर पूर्णच ज्ञानाचा अभाव आहे. त्यामुळे त्या गोष्टी तर बांधतातच आहेत तुम्हाला, पण सात्विकता पण कुठेतरी बांधतीये. कारण काय आहे, कारण कुठेतरी सुख आणि ज्ञानाने बांधतीये की हे ज्ञान मला आहे, मग त्या ज्ञानाने मी हे सगळं मिळवलंय, मग ते ज्ञानच अंतिम ज्ञान आहे असं कुठेतरी त्याला वाटतंय. आणि मग ती सात्विकता पण त्याला त्या बंधनामध्ये घालते. पण त्याच्याही पलीकडे जेव्हा, मग निश्चितच सात्विकता ही चांगलीच आहे आणि जी आपल्याला कुठेतरी गुणातीत नेण्यासाठी निश्चितच योग्य आहे. मग या सात्विकतेमध्ये आपण काय बघितलं, ते योग्य नियामक तत्वांचं पालन किंवा मंगल आरती केली जाते, भगवंतांचं अध्ययन केलं जातं, श्रीमद भागवत वाचलं जातं आणि अशा निरनिराळ्या प्रकारची की 24 तासामध्ये भक्तिपूर्ण ज्या गोस्वामींनी आपल्याला हे सगळं वर्णन केलेलं आहे आणि अशा प्रकारे या भक्तिमय सेवेचं वर्णन केलं की भक्तिपूर्ण सेवा 24 तास भगवंतांचं नामस्मरण जे काही करतो हे भगवंतांच्या संतुष्टी करता केलं जात आहे. मग जे प्रपंचात आहे, गृहस्थाश्रमामध्ये आहे, ते निश्चितच त्या प्रकारे सेवा अर्पण करू शकतात आणि म्हणूनच त्या प्रकारे भगवंतांनी
सांगितलं की आचार्यांमार्फत मग त्यांचं अनुसरण, ज्या भगवंतांनी प्रत्यक्ष गोवर्धन पर्वत उचलला तो आपण उचलू शकत नाही, मग तिथे अनुकरण नाही, तर भगवंतांनी सांगितलं की सांदीपनी ऋषींच्या आश्रमात राहून त्यांनीही ज्ञान ग्रहण केलेलं आहे, तिथे आपण त्यांचं अनुसरण करायचंय. कुठल्याही प्रकारे आपण कॉपी करू शकत नाही, इमिटेशन्स नाही करायचं, आपण इमिटेट नाही, आपण त्यांना अनुसरण करायचंय, फॉलो करायचं आहे, त्या आचार्यांना आपण फॉलो करायचं आहे. अशा प्रकारे भगवंतांनी प्रत्यक्ष स्वतःच्या उदाहरणाने सुद्धा या गोष्टी दाखवल्या. आणि म्हणूनच इथे मग आपल्याला सांगितलेलं आहे, भक्ती सिद्धांत सरस्वती ठाकूर सांगतात की दार्शनिक कल्पनांद्वारे ज्ञानाचं अनुशीलन करणे, सकाम कर्मांद्वारे भौतिक संपत्तीचा संचय करणे, योग सिद्धीची किंवा पूर्णत्वाची कामना करणे, या सगळ्या गोष्टी याच्या विरुद्ध आहेत. कारण तिथे कुठेतरी मग फक्त मी येतोय, स्वतःच्या संतुष्टी करता, स्वतःच्या इंद्रिय संतुष्टी करता ज्ञानाचं अनुशीलन करतोय, हे सुद्धा मला ज्ञान मिळावं म्हणून. तो ज्ञानी, कर्मी आणि योगी या तिन्हीपेक्षा भक्त वेगळा आहे हो. कारण ज्ञानी, कर्मी आणि योगी कुठेतरी सकाम कर्मामध्ये अडकण्याची शक्यता आहे. आणि म्हणूनच तिथे मग पतन होण्याचं, कारण तिथे मग भौतिकतेमध्ये अजून तिथे कसं आहे की जे आपण बघतो की जे योगी आहेत किंवा जे कर्मी आहेत ते तर सकाम कर्मामध्ये आले, ज्ञानी आहेत ते निश्चित भगवंतांनी सांगितलंय. मग ज्या अर्थार्थी, ज्ञानी आणि जिज्ञासू यांच्यामध्ये ज्ञानीला भगवंतांनी श्रेष्ठत्व दिलेलं आहे. ते 4 जण भगवंतांना शरण जाऊ शकतात. त्यापेक्षा त्या प्रकारे ज्ञानी व्यक्ती का, कारण त्याला ऍब्सोल्यूट म्हणजे भगवंतांना तत्वतः जाणण्याचा तो प्रयत्न करतोय, त्या ऍब्सोल्यूटचं, त्या सुप्रीमसीचं त्याला ज्ञान आहे. आणि म्हणून त्या प्रकारे तो निश्चितच प्रगती करू शकतो. पण त्यापेक्षा भक्त निश्चितच वेगळा. आणि म्हणून इथे आपल्याला सांगितलं की कशा प्रकारे, तर जो स्थिताधीर मुनी, मग आपण ज्या प्रल्हाद महाराजांचं आधी उदाहरण की असा मुनी, मग ज्यांची मनुष्याच्या जागृतीची वेळ असते तेव्हा काय, सगळ्या जीवांची रात्र असते तेव्हा त्याची जागृती असते. कुठेतरी तप अध्ययन करून तो स्वतःला निश्चितच त्या आत्मसाक्षात्कारी पातळीवर स्वतःला जागृत करत असतो. आणि अशा प्रकारे म्हणूनच त्या भक्ताला ती भगवत भक्तीमध्ये संलग्न करणे म्हणजे जीवाचे सर्वस्व आहे, मानवी जीवनाचं अभिष्ट ध्येय आणि सर्वोच्च परिपूर्णत्व आहे. आणि मनुष्याने हे ध्येय निश्चिती केली पाहिजे की मानसिक तर्क, सकाम कर्म, ध्यान धारणा यांना कधीही यांचं फळ नाही मिळू शकत. जसं आपण म्हटलं की सत्ययुगामध्ये लोक लाख वर्ष जगायची तेव्हा ती ध्यान योजना शक्य होती हो, तेव्हा ध्येन लागायचं. कारण सत्ययुग होतं, सगळंच सत्य, तिथे असत्य काहीच नाहीये, मग निश्चित शक्य होतं. म्हणून भक्ती मार्गावर पूर्ण श्रद्धा ठेवल्याने मनुष्य आपल्या अभिष्ट ध्येयाची प्राप्ती करू शकतो. म्हणून भक्तीचा मार्ग की नामस्मरण, भगवंतांची सेवा, अध्ययन या सगळ्या मार्फत निश्चित भक्त हा प्रगती, आध्यात्मिक प्रगती साधू शकतो. म्हणूनच इतर मार्गाचे अनुसरण करण्याचा प्रयत्न निश्चितच कुठेतरी अशांतीचा मार्ग दाखवलेला आहे. आणि म्हणून भगवंत अर्जुनाला निश्चित करताना म्हणतात, कौंतेय प्रतिजानीही नमे भक्त प्रणश्यती, माझ्या भक्ताचा कधी नाश होणार नाहीये. हे निश्चितच अभक्त नाही तर भक्त भगवंतांसाठी विशेष आहे. आणि या भक्त भक्तिमय सेवेमध्ये, कारण शेवटी ती श्रद्धा, साधुसंग, भजन क्रिया, अनर्थ निवृत्ती, रुची, निष्ठा, भगवंतांप्रती आसक्ती, भावभक्ती आणि प्रेमभक्ती या मार्फत भगवंतांना जोडलं जायचंय. तिथे फक्त ते यम नियम, मग आपण जे बघितलं की जी अष्टांग योग पद्धती द्वापार युगामध्ये अर्जुनाला शक्य नाही, तिथे आपलं काय घेऊन बसला हो कलियुगामध्ये. यम नियम, प्राणायाम, प्रत्याहार, ध्यान धारणा, समाधी, की नुसतं म्हणजे ते प्रत्याहार, भौतिकतेपासून सगळं विचलित मन न करणं की अविचलित ठेवणं मन, हे अतिशय कठीण आहे. त्या द्वापार युगामध्ये कठीण, ते या कलियुगामध्ये काय हो त्याचा बात करताय. आणि म्हणूनच भगवान श्रीकृष्ण पुन्हा पुन्हा सांगतायत अर्जुनाला की अशा प्रकारे या भक्तिमय सेवेमध्ये जरी छोट्यातलं छोटं कर्म जरी केलं तरी निश्चितच तिथे भक्ते मोठ्यातल्या मोठ्या संकटापासून तारून नेऊ शकतो. क्रमनाशोस्ती प्रत्यवायो न विद्यते स्वल्पमप्यस्य धर्मस्य स्वल्पमप्यस, अगदी सगळ्यात कमीत कमी छोट्यातलं छोटं कर्म जरी केलं तरी ते मोठ्यातल्या मोठ्या संकटातून तुम्हाला निश्चितच तारून नेऊ शकतं आणि भयंकर भयापासून भयापासून संरक्षण केलं जाऊ शकतं. म्हणून ही भक्तिमय सेवा ही इतकी विशुद्ध आणि परिपूर्ण आहे की एकदा त्याचा प्रारंभ केला की अंतिम सिद्धीकडे मनुष्य, कारण मग ते कुठेतरी आपण म्हणतो ना की
ते एक त्या प्रकारे तशी आसक्ती. म्हणून जेव्हा आपण भक्तीच्या मार्गावर श्रद्धा, साधुसंग, भजन क्रिया, तो मार्ग अवलंबायचा आहे, त्या चॅनलवर राईट प्रकारे जायचंय, चॅनलाइज करायचंय स्वतःला. म्हणून तिथे मग नुसतीच मला कृष्णाप्रती आसक्ती आणि मला मग ते तथाकथित मला असं होतंय, मला तसं जाणवतंय, मला असा साक्षात्कार झालाय. अहो, आपण खूप बिगिनर्स आहोत हो. आपल्याला तितकं होण्यासाठी ती चॅनलाइज करणं आवश्यक आहे. जेव्हा आपण ती काम, क्रोध, लोभ, मद, मोह, मत्सर यापासून आपण जेव्हा अनासक्त होऊ, की मला हे म्हणजे माझं हे, माझं ते, मी हे केलंय, माझं यो, माझं ते, या मी आणि माझ्यापासून जेव्हा थोडंसं आपण अलिप्त होऊ, थोडंसं नाही तो पूर्णच सोडायचं असतो, तेव्हा मग कुठेतरी आपण त्या कृष्णाप्रती आसक्ती आणि मग ती रुची, निष्ठा, भगवंतांप्रती आसक्ती, भाव, भक्ती आणि प्रेमभक्ती, अशा प्रकारे निश्चितच ते शक्य आहे. अपरिपक्व भक्ताचं परिपक्व, म्हणून इथे भगवंतांसाठी भक्त निश्चितच विशेष आहे. कारण हा भक्ताचं जरी पतन झालं ना, तरी ती भक्ती कुठे जात नाहीये. ती भक्ती पुन्हा भगवंत त्या भक्ताला निश्चित, जसं आपण वाल्याचा वाल्मिकी झालेला आहे, मृगारीचा मृगारी ऋषी झालेला आहे, पुन्हा त्याला पतन होणं शक्यच नाही त्यांचं, कारण त्यांनी तो मार्ग स्वीकारलेला आहे. रामायण रचलेला आहे हो त्या वाल्मिकी मुनींनी, जो वाल्या कोळी जो प्राण्यांना मारायचा, अशी हे करणारा व्यक्ती पुन्हा त्याचं, कारण तो भक्त बनला हो, त्याचं अपतन होऊ शकत नाही. अशा प्रकारे हे जाणायचं. त्या मृगारीनी अर्धमेलं मारायचं हो प्राण्यांना, पण त्या अर्धमेल्या अवस्थेत त्याला माहिती नव्हतं काय करतोय तो. माझे वडील करतायत म्हणून मी करतोय. अरे पण तुझे वडिलांनी केलंय, पण तुझे कोणी याच्यात पापात सहभागी होत आहेत का? तुझे कुटुंब तर नाही होत आहेत. तेवढी फक्त मला उपजीविकेसाठी ते करायचे. पण जेव्हा हे कळलं आणि जेव्हा ते ज्ञान दिलं गेलं नारद मुनींकडून, तेव्हा परत येताना नारद मुनी, की तो भक्त मृगारीचा मृगारी ऋषी झाला, आणि तेव्हा येताना नारद मुनी पुन्हा त्या मार्गाने येताना तिथे चादर पसरली त्यांनी त्यांच्या वाटेवर. का? कारण त्या मुंग्या होत्या, त्या मुंग्या मारल्या जाऊ नये इतकं परिवर्तन झालं हो, कारण तो भक्त बनलेला आहे. आणि म्हणूनच या भक्तिमय सेवा जे करतायत, म्हणून भक्तिमय सेवा करीत नाही त्या मनुष्याला मग तिथे आपल्याला मिथ्याचार नको आहे. आणि म्हणून या मिथ्याचारापासून भगवंतांनी कॉशियस केलेलं आहे, की मग नुसतीच ती भगवी वस्त्र धारण केली आहे, पण तोंडात सिगरेट आहे आणि हातात मोबाईल फोन आहे, काय उपयोग आहे हो त्याचा? नुसती काय ती भगवी वस्त्र धारण करून काही कोणी साधू बनत नाही. आजकाल तर तथाकथित बंधुगिरी एवढी वाढलेली आहे. म्हणून तिथे भक्तिमय, अहैतुकी अप्रतिहता, ही भक्तिमय सेवा म्हणजे कोणत्याही भौतिक कारणाची परिणिती नव्हे, कोणत्याही भौतिक कारणामुळेच तिचा शेवट होत नाही, तसेच भौतिक विघ्नामुळे ती कधीच क्षीण होत नाही. म्हणून भक्ताला भक्तिमय सेवेवर पूर्ण निष्ठा असली पाहिजे, आणि त्याने कर्मी, ज्ञानी आणि योगी त्यांच्या मार्गामध्ये विशेष स्वारस्य नाही दाखवलं पाहिजे. कारण तिथे मला यापासून काहीतरी मिळतंय त्यासाठी नाहीये. अहैतुकी, तिथे कॉजलेस मर्सी हवी. भगवंतांची अहैतुकी जी कृपा होतीये ती, कारण तिथे कॉजलेस मर्सी आहे. तिथे कुठलाही हे हवंय ते हवंय नाहीये हो. भक्तीमध्ये व्यवहार नाही असू शकत, तिथे व्यवहार नाहीये. म्हणून ती संपूर्ण निष्ठेने केली गेली पाहिजे. आणि म्हणून तिथे कर्मी, ज्ञानी आणि योगींपासून निश्चित दूर राहिलं पाहिजे. कारण त्यांच्यामध्ये सद्गुण आहेत, पण भक्ताच्या स्वभावातले गुण आहेत ना, ते नाहीयेत तिथे. भक्ताच्या स्वभावातले हे सद्गुण आपोआपच विकसित होतात, कारण त्याला मार्ग मिळालाय, त्यांनी भगवंतांना जाणलंय. म्हणून तो संबंध फक्त भगवंत आणि भक्तामध्येच निर्माण होऊ शकतो हो, कारण त्यांनी भगवंतांना जाणलेलं आहे. म्हणून तिथे आपण ज्या 10व्या अध्यायामध्ये चतुश्लोकी गीतेत बघितलं, की संबंध, अभ्युदय आणि प्रयोजन, की ते प्रयोजन भगवंतांना जाणण्याचं प्रयोजन आहे. तो संबंध फक्त भक्त भगवंतांमध्येच होऊ शकतो. मग तिथे कुठेही कॉम्प्रोमाइज नसतो, कारण भगवंतांना, म्हणून श्रीकृष्ण अर्जुनाला काहीच कन्व्हिन्स करायला लागलं नाही हो. ज्याला माहितीये भगवंत कोण आहेत, म्हणून त्याला जेव्हा विश्वरूप दाखवलं तेव्हा तो भयंकर असा हे झाला हो, त्याचे थरथर कापायला लागला, कारण त्याला जाणायचं होतं भगवंतांचं विश्वरूप, पण ते बघितलं नाही गेलं हो त्याच्याकडून, त्याला झेपलं नाही ते. आणि म्हणून कोण दाखवा मला भगवंतांचं चतुर्भुजा, आणि फायनली मला तुमचं द्विभुजाचे मनमोहक रूप आहे हो. त्या उग्रपणामध्ये नाही रमला तो, त्याला भगवंतांचं भक्तिमय आणि जे मोहक असं रूप, जे श्यामसुंदर बासरी धरलेलं रूप आहे हो भगवंताचं, तिथे माधुर्य आहे, तिथे भगवंतांशी जोडलं जाऊ शकतो, तिथे तो रस आहे. आणि म्हणूनच अशा या भक्तिमय सेवेला निश्चितच जाणलं पाहिजे. आणि मग असा क्वचितच आहे हो, असा एखादाच महात्मा जो भगवंतांना तत्वतः जाणू शकतो.
आणि म्हणून तथाकथित योगी, कर्मी, परोपकारवादी, राष्ट्रवादी तिथे इतर कोणीही नसतो. त्या महात्म्याला त्या महात्म्या स्तराची प्राप्ती होऊ शकत नाही. भक्ताचा याच्याशी तुलना केली जाऊ शकत नाही. महात्मानस्तु मां पार्थ दैवीं प्रकृतीमाश्रिता भजन्तन्य मनसो ज्ञात्वा भूतानि अव्ययम. कारण भूतादि अव्ययम, की इथे मोहित न झालेले महात्मेजन दैवी प्रकृतीच्या आश्रयाखाली असतात. ते भक्तिमय सेवेमध्ये पूर्णपणे युक्त झालेले असतात, कारण ते मला सृष्टीचा आदी कारण अविनाशी पुरुषोत्तम श्री भगवान म्हणून जाणतात. म्हणून ज्या गुणातीत झालेले आहेत, कारण सगळं काही झालं तरी भगवंतांच्या त्या गोलोकधामाला काही होणार नाही. भगवंत सगळं करता येतो, भगवंतांनी सगळ्यांना स्वीकारलेलं आहे. पण तिथे आपल्याकडून आपण कुठेतरी कमी पडतोय. बॉल इज इन आर कोर्ट. आपल्याला जाणून घ्यायचं आहे ते अविनाशी, की आपण पुरुषोत्तम भगवानांना किती जाणतो आहोत. तिथे त्यांचं शरीर आणि आत्मा हा एकच आहे. भगवंत नैवेद्य अर्पण केल्यावर आपण म्हणतोय ग्रहण करतात, ते त्यांच्या डोळ्यांनी पण ग्रहण करतात. अहो, ज्या आपण असे भगवंत आहेत ज्या भक्तासाठी वळलेले आहेत. हो, ज्या आपण कितीतरी अशा कथा ऐकतो भगवंतांच्या, की त्या कनकदासाला ऐकण्यासाठी भगवंत फिरले. हो, त्या उडपीचा श्रीकृष्ण फिरलाय त्या भक्तासाठी, कारण तिथे ती भावना महत्वाची आहे. आणि म्हणून भक्तियुक्त सेवा, आणि म्हणून तिथे त्याला जाऊ दिलं नाही. त्या मंदिरामध्ये रोखलं गेलं, म्हणून छोट्याशा फटीतनं बघत राहिला भगवंताना, आणि ते भगवंतच वळले हो त्याच्यासाठी. इतकी भक्तिमय, इतकी दृढता तिथे पाहिजे आहे. आणि जे भगवंतांना असं जाणतायत, भगवंतांना, म्हणून भगवंतांना अर्जुनाने आधीच, की 10व्या अध्यायातच भगवद्गीता संपली असती, पण नाही संपली, कारण त्या सामान्य माणसाला अहंकार आहे. हो, उद्या पुढे जाऊन कोणी स्वतःला देवत्व देण्याचा प्रयत्न केला तर दाखवा. द्रोणागिरी पर्वत, गोवर्धन पर्वत उचलून दाखवा एका करंगळीवर. एक विषाचा अंश गेला तर मरून पडतो मनुष्य, असा त्या शिवांनी पूर्ण ग्रहण केलेलं आहे, ते प्राशन केलेलं आहे. असं जमणार आहे का? इतकं अनुकरण नाही करू शकत आपण, अनुसरण करू शकतो. म्हणून या अनुसरणाला जाण्याचे, आणि या आधी की त्या परम कारणाला, परम ध्येयाला आणि परमोच्चम अशा या भावनेला अर्जुनाने जाणलेलं होतं. म्हणून त्यांनी सांगितलं, असित, देवलद, नारद, व्यास मुनींनी लिहिलेलं आहे, सगळ्यांनी सांगितलेलं, पण प्रत्यक्ष तुम्ही मला आता हे सांगतायत. आणि म्हणून भगवंतांना जाणणारे ना सप्तऋषी असं, ना 4 मुलींनी जाणलेले, 4 कुमारांनी जाणलेले, सप्तऋषींनी नाही, त्या भगवंतांनी स्वतःला उलगडलेलं आहे. आणि म्हणून प्रत्यक्ष भगवंतांनी हे स्वतःच्या मुखकमलातून सांगितलेलं आहे. म्हणून इथे जाणायचं आहे, की भगवंतांचे सर्व भक्त हे भगवंतांच्या दैवी शक्तीच्या आश्रयाखाली असल्यामुळे भक्ती मार्गापासून भ्रष्ट होऊन कर्म, ज्ञान आणि योग मार्गाचा मुळीच स्वीकार, की भक्ती मार्ग हा भक्तीचा मार्ग आहे, तो थेट लिफ्टचा मार्ग आहे. हो, म्हणून आपण त्या कुठेही आपण त्या कर्मयोग, ज्ञानयोग, अष्टांग योग या पायऱ्या चढून भगवंतांशी जोडण्यापेक्षा डायरेक्ट जा ना. कठीण आहे हो भक्ती, सोपी नाही भक्ती. जसं मी म्हटलं ना, म्हणून सगळेच भक्ती नाही करू शकत, पण निश्चित ती करण्यासाठी ती भावना महत्वाची आहे. प्रेमाने आणि भक्तीने भगवंतांना जाण्याचे. काही नकोय भगवंतांना, एक पान, एक फळ, एक फूल किंवा पळीभर पाणी द्या भगवंतांना, पण तो भाव महत्वाचा आहे. आणि म्हणून याला उत्साहात, निश्चयात, धैर्यात, तत्तत कर्म प्रवर्तनात, उत्साह, निश्चय आणि धैर्याने भक्तिमय सेवेच्या नियमांचं आचरण करा. याचप्रमाणे मनुष्य निर्विघ्नपणे भक्ती मार्गात प्रगती करू शकतो. अशा या तत्तत कर्म प्रवर्तनात, की जी काही नियम पाळायचे आहेत ते उत्साहाने, जसं तुम्ही एखादी मूवी बघायला जाता, एखादी कॉन्टेस्ट करायची, एखादी कॉम्पिटिशन करायची, कसा उत्साह असतो आपल्यामध्ये, तोच उत्साह आपल्याला इथे दाखवायचा, तोच निश्चय दाखवायचा आहे. कारण आपल्याला ती दृढता महत्वाची आहे. भगवंत आहेत आणि आपल्याला त्याप्रमाणे, आपल्याला आपली इंद्रिय खूप सदोष आहेत. हो, बाजूला कृष्ण येऊन बसले तरी आपल्याला कळणार नाहीये तेवढं, पण आपल्याला तो भाव ठेवायचा, ती भावना, ती भक्तीने निश्चितच दृढता आणायची मला होते. आणि निश्चितच हे सगळं मटेरियलिस्टिक आहे हे आपल्याला माहितीये, कारण आपण एका मटेरियलिस्टिक जगामध्ये आहोत, पण निश्चित आपण त्या पराशक्तीचाच भाग आहोत आणि आपण भगवंतांसारखेच आध्यात्मिक आहोत. म्हणून आपल्याला आध्यात्मिक भगवद्गीता दिली हो, हे भागवतम दिलंय, की भगवंतांनी जेव्हा गमन केलंय, या युगातून गमन केलं, तेव्हा काय दिलंय, की प्रत्यक्ष भागवत. म्हणून घरामध्ये भागवत असणं म्हणजे प्रत्यक्ष भगवंतांचा वास असणं, आणि हे जाणणं आवश्यक आहे. फक्त भक्तच जाणू शकतो, हे नाही दुसरं कोण. म्हणून उत्साहात, निश्चयात, धैर्यात, की त्या भक्ताने हा उत्साह, निश्चय आणि धैर्य. म्हणून इस्कॉन मध्ये हे वैशिष्ट्य आहे, की आपल्याला भक्तांचा संगम येतो. जाऊन तिथे कीर्तन, संकीर्तन, की तिथे आपण त्याच्यामध्ये उत्साहाने, निश्चयाने, आणि आपण रमून जातो त्याच्यामध्ये, कारण आपण त्या सेवेमध्ये पूर्णपणे, आणि ती सेवा करण्यात काही वेगळाच आनंद असतो.
त्या नियमांचं आचरण करण्यामध्ये वेगळाच आनंद असतो. हे असोसिएशन आपल्याला पुढे नेत राहतं. म्हणून त्याप्रमाणे भक्तांचा संग हे निश्चित आवश्यक आहे. तर अशा प्रकारे मनुष्य भक्तीमध्ये प्रगती करू शकतो. इथे थांबूया आपण आज. तर आपला श्लोक 3 पूर्ण झालेला आहे. तर मी रेकॉर्डिंग थांबवते. कोणाला काही प्रश्न असतील तर निश्चित विचारा.